लिखित स्वरूपातल्या संहितेचं व्हिज्युअलायझेशन करण्याची तुझी काय पद्धत आहे? वाचनाला सुरुवात केल्यानंतर सबकॉन्शियसमध्ये थोडासा सेट साधारण कसा असावा याची एक 2-3 व्हेरिएशन किंवा एक व्हेरिएशन माझ्या मनासमोर साधारण काय लाईट करीन मी, कसं करीन, असं एक व्हिज्युअलाइज करत करत मी वाचन सुरू केलेलं असतं. ॲक्च्युअल तालीम सुरू करायच्या आधी मात्र नेपथ्यकार, जर मी नेपथ्य करणार असेल तर माझा ग्राउंड प्लॅन, जर वेगळा माणूस करणार असेल तर त्याचा ग्राउंड प्लॅन चर्चा करून फायनल्स केलेला असतो, म्हणजे स्टँडिंग सुरू करण्याचे एक 5-6 दिवस आधी. तर तो कागदावरती समोर आखून वाचणं जेव्हा चालू असतात तेव्हा मनातल्या मनात माझ्यासमोर की ओके, हा पहिला सीन सुरू झाला, डोरवेल वाजली, हा इकडनं येईल, ही इथे सोफ्यावर बसलेली असेल, मग आता ते बोलतील, ते बोलण्याचा सीन कदाचित इथे घेता येईल किंवा कदाचित हा इथे आणि ते किचनमध्ये काहीतरी करता करता बोलते असं घेता येईल. असं वाचन चालू असताना मनासमोर ते मी हलवून किंवा ते करून बघत असतो. त्याच्यामध्ये नॉर्मली 2-3 गोष्टी असतात की डायनॅमिकली सगळ्या स्टेजचा, म्हणजे जे बेसिक प्रिन्सिपल्स असतात त्याप्रमाणे डायनॅमिकली सगळ्या स्टेजचा समान आणि चांगला वापर होतो आहे की नाही, सीन मुवमेंट वाईज खूप स्टॅटिक होत नाही आहेत ना, आणि कॉम्पोजिशनल काही मला इंटरेस्टिंग गोष्टी करता येत आहेत का, की ज्या संहिता, कॅरेक्टरायझेशन किंवा त्यांचं इंटर रिलेशन या दृष्टीने एनहान्स करू शकतील किंवा भर देऊ शकतील. हा थोडा एक्सप्लेन करणं पण. म्हणजे कसं आहे की प्रत्येक सीन किंवा त्याच्यातली प्रत्येक गोष्ट कॉम्पोजिशन वाईज इम्पॉर्टंट पद्धतीने दरवेळेला नाटकात लावता येत नाही, पण काही जागा असतात संहितेमध्ये. जसं फॉर एक्झाम्पल माकडाच्या ती शॅम्पेनमध्ये आता मला जे आठवतं आहे, म्हणजे बऱ्याच येते, एक मला आठवते नीट ती सांगतो की त्याच्यामध्ये एक सीन वाचताना एक कॉम्पोजिशन असं असतं की ते पेन्सिल हे जे पात्र आहे स्त्रीचं काम करणारी, जी आता तुमच्या तिघांपैकी मी एका पुरुषाला निवडणार आहे आणि तुम्हाला मी आता 15 दिवसांची मुदत देते, पण मला अटी आया असतील वगैरे असं त्यांना सांगते. तर समोर त्याच्या आधीचा सगळा सीन असा असतो की ते सगळं तिच्या भोवती फ्लर्ट करतायत, ती पण फ्लर्ट करते, आणि ते डायनॅमिक कॉम्पोजिशन आहे, म्हणजे असं कोणी कोणाबरोबर नाही आहे, म्हणजे ऑल विथ ऑल कॉम्पोजिशनमधनं तो सीन सगळा फिरतो आहे. सो त्याच्यामध्ये कॅरेक्टर वाईज खूप ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस कॉम्पोजिशनला कोणीतरी नाही, पण हा एक डिस्टिंक्ट पॉईंटमधला त्या सीनमधला असं वाटलं की त्याच्यामध्ये ती सुपेरियर लेवलला आहे आणि हे तिघंजणं सगळ्या अटी मान्य करायला तयार आहेत, सगळं करायला मान्य आहे, त्याच्याशी लग्न करायचं असेल तर सगळं कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे, काय करेल. सो हे कॉम्पोजिशन काय असेल, सो ऑब्व्हियसली फिजिकली हायर आणि लोअर लेवल्सचा वापर करता येईल असं पण मनात आलेलं पहिलं. पण त्या सेटवरती तसं खूप लेवल डिफरन्स असलेला सेट नव्हता. म्हणजे एक हॉल होता, त्याच्यावरती 3 बेड होते आणि उजव्या बाजूला एक इंडियन सिटिंग होती. सो म्हणजे मग हे तिघं बसले तर ती उभं राहून सीन करू शकते, आणि मग हे बेडवर बसले तर ते तिघं जमिनीवर बसून सीन करू शकतात. पण घरातल्या हॉलवरती तिघं जमिनीवर बसले तसा सीन मी वेगवेगळ्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न केला, करून बघण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ते ऑड व्हायचं. म्हणजे खूप अशी मान तिरपी करून कोणाला तरी बोलायला लागतं आहे, खूप अशा पद्धतीने बोलायला लागतं आहे, कारण ते डायनॅमिक कॉन्व्हर्सेशन ती तिघांची बोलते, तिघं एकमेकांशी भांडतात पण तिच्याशी पण बोलत आहेत, असा तो सगळा सीन सुरू आहे. पण हे कॉम्पोजिशन हवं असं मला वाटत होतं, पण मग ते फायनल कॉम्पोजिशन काय असेल तर म्हटलं की ते मग थोडं आपण आर्टिफिशियल शाळेसारखंच लावूया. म्हणजे शाळेत असे रांगेत जसे मुलं बसलेले असतात पळ्याकडे तोंड करून, तसे तिघं बसले आणि ती ह्याच्यावर लोडाला टेकून वगैरे असे एक शांतपणे बसलेली, आणि मग ती असं कर तसं कर अशा ऑर्डर देते, असं पण एक हॉरिझॉन्टल लावूया. पण त्याच्यामध्ये धोका असा होता की तो पूर्ण मोठा 10-12 मिनिटांचं सीन, बरं त्याच्यामध्ये ते उठून मुवमेंट करण्याची पॉसिबिलिटी नाही आहे, ती पण उठून मुवमेंट करण्याची पॉसिबिलिटी नाही. मग हे कॉम्पोजिशन इंटरेस्टिंग आहे, पण अख्खा सीन प्रोफाईलमध्ये करायला लागेल की हे बसून इकडे बघतायत आणि ती बसून त्यांच्याकडे बघते. सो मी डायरेक्ट फेस मला मिळणार नाही पात्रांचा, पण मला कॉम्पोजिशन इंटरेस्टिंग मिळेल. तर असे जे 2-3 विचार आहेत त्या, पण त्याच्यामध्ये मला काही फायनल करता येत नाही, ते मी थोडेसे मार्क करून ठेवलेले असतात, तर ते त्या वाचनाच्या प्रोसेसमध्ये झालेले असतात. तसं आपण त्याला एक स्टिल्स म्हणूया, असे त्या संहितेतले कधी कधी असतात ज्याच्यातले मी काही फिक्स केलेले असतात की हां हे कॉम्पोजिशन इथे पाहिजे, ते तिथे पाहिजे. ते जर नक्की फिक्स झाले असतील तर मग पुढचं असं असतं की त्याची कोरिओग्राफी अरेंज करायची की ह्या पोझिशनला हे लागण्याकरता त्याच्या आधीच्या काही वाक्यांपासून सगळेजण त्या पोझिशनला येण्याकरता मुवमेंट कशा असतील. सो तो सीन बसवायला घेताना 5व्या मिनिटाला मला हे कॉम्पोजिशन हवं असेल तर ते हव्या तशा मुवमेंटून एकदम अचानक सगळे फोटो काढायला जमले त्याप्रमाणे तिथे येऊ शकत नाही. सो त्यांच्या चर्चेत किंवा बोलण्यात लॉजिकली ते त्या ठिकाणी येतील आणि ते वाक्य बोलताना ते कॉम्पोजिशन खूप नॅचरली लागलेलं असेल, काही वेगळा हे प्रयत्न न करता. असं करण्यासाठी काय करायचं. सो तो सीन बसवण्याचा प्रवास हा स्क्रिप्टचा हेतू किंवा त्यांच्या लॉजिकल मुवमेंट किंवा
ह्या ठिकाणी पात्र कुठली मुवमेंट घेईल अशा पद्धतीने न जाता एका पानानंतर मला हे इथे हवे तर आत आल्याला तो कुठे करेल की मग इथे बसून घेईल, पण मग त्याला नंतर तिकडे जायचं असेल तर मोटिवेशन काय, मग फायनली तिच्याशी जरी त्याला अजून उभं राहायचं दार इकडे आहे, मग इकडे आल्यानंतर फायनली तिथेच उभं राहायचं आहे म्हणून मग 1 मिनिट मी इथेच उभं गेलं तर सीन बोर येईल, मग मी इथे येऊन बसवलं तर असं होईल की तो येऊन बसतो आणि मग पुन्हा इथे येतो, मग तो तिकडे गेलाच कशाला, मग पुन्हा इकडे आलाच कशाला, मग ते आर्टिफिशियल वाटतंय. सो मग म्हणतं की ओके हा आल्यानंतर कदाचित त्याची शबनम इथे ठेवेल, मग तो तिकडे जाऊन बसेल, मग त्याला सिगरेट प्यायची तर त्याच्याकडे लायटर नाही म्हणून तो लायटर गेलं तिकडे जाईल आणि मग लायटर हातात कडेल तेव्हा ते कॉम्पोजिशनची वेळ असेल तेव्हा तो त्याच्या खांद्यावर उभा असेल. कधी कधी मला ह्या सीनमध्ये हा ॲटिट्यूड हा हवा आहे असं वाटत असतं, तर तो ॲटिट्यूड लागण्याकरता कधी कधी मला वाटतं की तो ग्राफ पुरत नाही आहे. म्हणजे भयंकर चिडून तो आता वस्तू फेकून मारतो एवढा रागवलेला आहे A-B वरती असं जरा समजा आहे, पण त्या वाक्यांमध्ये तेवढं बिल्ड होत नाही आहे. पण तो एवढं त्यांनी हे रागाने केलं तर बरं होईल, कारण मग कट असे तो निघून जातो आणि 2 दिवसानंतर जेव्हा तो घरी येतो तेव्हा म्हणजे त्या दिवशी तू ज्या पद्धतीने बोललास माझ्याशी हे ते वगैरे, तर ते सगळं जे बोलणं आहे ते ह्यांनी खूप काहीतरी भयंकर केलं असं गृहीत धरून बोलणं आहे आणि लिहिलेल्या सीनमध्ये तेवढं भयंकर काही घडत नाही आहे असं आता मला वाटतंय स्टेजवर, किंवा मला म्हणजे त्यांनी जे केलं त्याच्यावरनं 2 दिवसानंतर त्यांनी एवढं चिडायचं काही कारण नाही असं मला वाटतंय. सो आयदर मला 2 दिवसानंतरचं चिडणं कमी करायला लागेल, पण ते महत्त्वाचं आहे, मग मला आता इथे हा जे करतो ते वाढवायला लागेल. पण म्हणून ॲडिशनल डायलॉग मग तो त्याला शिव्याच देतो असं मी करू शकत नाही, ते त्याच्या कॅरेक्टरला जात नाही. मग तो वस्तू ॲक्च्युअल फेकून मारतो असं मी करू शकत नाही, कारण ते पण त्याच्यामध्ये बसत नाही. सो मग तो बसवण्याच्या प्रोसेसमधला भाग असा असतो की टू अचीव दॅट डिझायर्ड इफेक्ट मला आता ते पात्र आणि संहिता ह्याच्यामध्ये जे आहे त्याच्या फार बाहेर न जाता असं काहीतरी त्याच्यामध्ये ॲड करायला लागेल, ज्याच्यामध्ये काही वेळानंतर येणार आहे ते जस्टिफायबल वाटेल, मग त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा मार्ग काढला जातो. सो असं ट्राय अँड एररनी म्हणजे एक बेसिक मुवमेंट केल्यानंतर आणि मग त्याच्यातलं काय वर्क होत नाही असं बघितल्यानंतर त्याची बेसिक बांधणी होते. नाटकाच्या एकूण परिणामामध्ये नेपथ्याचा किती मोठा सहभाग असतो आणि तुमची नेपथ्यकाराबरोबर काम करायची पद्धत काय? एकतर नेपथ्याचा खूप मोठा सहभाग असतो, पहिल्या प्रश्नाचा शॉर्ट आन्सर. आणि नेपथ्य त्याची संकल्पना किंवा काय दाखवायचं ते बऱ्याच वेळेला नाटकाच्या प्रकारावरती आणि ते आपण कुठे सादर करणार आहे त्याच्यावरती ठरतं. म्हणजे एकांकिका आहे, स्पर्धेमध्ये आहे, ते लावायला 20च मिनटं मिळणार आहे आणि बजेट एवढं आहे, ह्या प्रॅक्टिकल गोष्टीपासनं ते स्पर्धेचं नाटक येतपासनं ते कमर्शियल नाटक आहे आणि त्याचं वेगवेगळ्या थिएटरमध्ये प्रयोग होत राहणार आहे आणि बऱ्याच वेळेला आधीचा शो संपल्यानंतर आपल्याला थिएटर ताब्यात मिळाल्यानंतर 1 तासात लावून किंवा 1.5 तासात लावून आपल्याला प्रयोग सादर करायचे त्या वेळामध्ये लावता येण्यासारखं आहे. अशा प्रॅक्टिकल गोष्टींचा विचार बऱ्याच वेळेला दुर्दैवाने आपल्याकडे करायला लागतो, कारण रिपर्टरी बेस थिएटर सिस्टीम आपल्याकडे अजून नाही आहे. हॅम्लेट वगैरे सारख्या नाटकांमधनं आता 3 दिवस थिएटर घेऊन मोठा सेट लावून त्याच्यावरच 5-6 प्रयोग करणं असं काही एक वेगळा प्रयोग लोक करू बघतायत सध्या. पण जसं परदेशात असतं की ते जास्त खूप मोठे सेट्स, लाइटिंग किंवा टेक्निकली खूप बेटर परफॉर्मन्सेस करू शकतात, कारण ते एकदा सगळं बांधतात आणि 2 वर्ष ते नाटक तिथे करत बसतात. तर तशी आपल्याकडे सिस्टीम नसल्यामुळे मुळामध्ये व्हिज्युअलाइज करणं, आपल्याला सुचणं आणि त्याची प्रॅक्टिकेबिलिटी आणि ॲक्च्युली काय लावता येणं याच्यामध्ये ते कुठेतरी बघायला लागतं. पण त्याचा खूप मोठा भाग आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये असं म्हणतात, म्हणजे एका नाटकाला मला स्वतःला अनुभवसुद्धा आहे की मोहन बागांच्या नाटकाचा पडदा उघडला की सेट बघून पहिली टाळी यायची, कारण स्टेजवरती ते लोकांना जे काही बघायची सवय झालेली असायची त्याच्यामध्ये राजवाडा म्हणजे एवढे डिटेल्स सगळं एवढा भव्य दिव्य असं काहीतरी सेट बघितल्यानंतर अच्छा 2 मिनिटात ह्याच्यावर नाटक बघायचं आहे ह्या कल्पनेनेच लोक खुश व्हायचे आणि प्रमुख कुठल्याही नटाने एंट्री घेतलेली नसताना टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. इथपासनं म्हणजे नेपथ्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे, किंवा मी म्हणालो त्या पद्धतीने नाटकाच्या प्रकारावरती ते अवलंबून आहे. म्हणजे बेसिकली कसं आहे, उद्या तुम्ही वगनाट्य करताय तर शेवटी त्याच्यामध्ये काळ्या पडद्याकडे बोट दाखवून हा बघ ताजमहल आला असं म्हटल्यानंतर त्या काळ्या पडद्याला ताजमहल समजणं ही ज्या नाटकाच्या प्रकारामधली इनबिल्ट किंवा इंटरनल गोष्ट आहे ती तुम्ही बदलून वगनाट्यामध्ये मागे ताजमहलचा सेट लावला तर त्याला काही उपयोग नाही. पण त्याचप्रमाणे एखादी रिअलिस्टिक नाटकामध्ये की हा माणूस खूप श्रीमंत आहे असे नुसतेच उल्लेख आहेत आणि तुम्ही अत्यंत पिस्ता रंगाचा गरीब दिसणारा असा एक बॉक्स सेट, पाण्याचे डाग पडलेला असा जर मागे लावला तर प्रेक्षकांच्या कल्पनाशक्तीला त्यांना फार ताण द्यायला लागतो की हा माणूस खूप भयंकर श्रीमंत आहे असं इमॅजिन करण्याकरता. सो अशा पद्धतीचे रिअलिस्टिक नाटकांमध्ये जे आपण म्हणतो हे नाटक कुठे घडतंय ते कन्व्हिन्सिंग आणि बिलिव्हेबल वाटेल अशा पद्धतीचा सेट उभा करणं याला महत्त्व आहे. आता कसं असतं की
सोयीने एकाच हॉलमध्ये घडणारं नाटक, 2 ठिकाणी घडणारं नाटक, असं करता वेगवेगळ्या लोकेशनमध्ये घडणारं नाटक. तर आत्ता अनेक सगळ्या समीक्षकांची आणि टीकाकारांचा जो प्रमुख आक्षेप असायचा गेली अनेक वर्ष की सगळी नाटकं दिवाणखान्यात घडतात आणि मराठी रंगभूमी कशी मागे चालली आहे वगैरे. तर आता मला वाटतं बरेच म्हणजे गॅरेज, लिफ्ट, म्हणजे कन्स्ट्रक्शन साईट, रेल्वेचा डबा इथपासनं सगळ्या वेगवेगळ्या असंख्य वेगवेगळ्या लोकेशनवरती आपलं कमर्शियल नाटक होतं. त्यामुळे मराठी कमर्शियल नाटक दिवाणखान्यात होतं असं खरं म्हणजे फार कोणी म्हणायची आता गरज नाही. कदाचित ही नाटकं न बघितलेली माणसं अजून तसं म्हणतात, तो भाग वेगळा. तर ह्या सगळ्या व्हरायटी इमॅजिन करताना बेसिकली पडदा उघडल्यानंतर तो अवकाश आणि त्याच्यामध्ये जे नाटक घडतं ते एनहान्स होईल, बघायला काहीतरी वेगळं वाटेल. आणि शेवटी तो व्हिज्युअल इफेक्ट आहे, म्हणजे पात्रांचे कपडे काय, प्रकाशयोजना काय, स्टेज काय, म्हणजे शब्दांच्या पलीकडे व्हिज्युअली ते बिलिव्हेबल वाटणं, ते सुदिंग वाटणं किंवा व्हिज्युअली रिच वाटणं. किंवा म्हणजे 2 स्पेशलमध्ये तो प्रेसचा सेट लावलेला होता किंवा त्याच्यामध्ये ते सगळे प्रेसचे डिटेल लावले होते. सो अत्यंत रिअलिस्टिक नाटकाचा नेपथ्य जर बारीक सारीक डिटेल सकट रिअलिस्टिक बारकाव्यांनी लावला तर त्याचा इफेक्ट नक्कीच जास्त होतो. सो तशा पद्धतीचं नाटक असेल तर तसं करण्याचा मी सुद्धा प्रयत्न करतो किंवा करावा असं मला वाटतं. आता मी सुद्धा बऱ्याच वेळा माझ्या नाटकांचं किंवा इतरांच्या नाटकाचं नेपथ्य करतो, पण बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की मी करू नये किंवा वेगळ्या नेपथ्यकाराच्या इनपुटने काहीतरी नवीन आयडिया येतील तर त्यांनी एनहान्स होईल. असं म्हणजे प्रदीप मुळेंबरोबर किंवा राजन बिसेंबरोबर मी काही नाटकांचं नेपथ्य करण्याचं, काही नाटकांचं केलेलं आहे नेपथ्य. सो त्यावेळेची बेसिक इंट्रॅक्शन अशी असते की नाटक बघितल्यानंतर मला मुळामध्ये ते कुठे व्हावं असं वाटतं आहे किंवा संहितेत लिहिलं आहे त्या पद्धतीने, आणि त्यातलं कुठलं मेजर लोकेशन आहे. एकाच लोकेशन असेल तर विषय संपतो, मग ते जास्तीत जास्त डिटेलने लावणार. पण 3-4 लोकेशन असतील तर त्याच्यामध्ये जास्त सीन घडणारं लोकेशन कुठलं, कमी घडणारं कुठलं, डिटेलने कुठलं लावायचं आहे, मग चेंज आपण कसा करू शकतो. मग मोठा चेंज आपण 10 मिनिटाच्या ब्लॅकआउटला करू शकतो का, इंटरव्हलला करू शकतो का, कसं करायचं. बेसिकली मी म्हणालो त्याप्रमाणे प्रॅक्टिकल विचार हा जास्त ओव्हरपॉवरिंग होतो याच्यामध्ये क्रिएटिव्हपेक्षा. की 4-5 लोकेशन आहेत तर मग कुठली लोकेशन मी नुसतं एक बारीक कटआउट लावून त्याच्यासमोर इमॅजिन करीन आणि इथे जास्त सीन घडतात तर तो कटआउट काढून टाकून तिकडे मोठा सेट घेईन किंवा वगैरे ह्या पद्धतीने. म्हणजे फॉर एक्झाम्पल काटकोन त्रिकोण ह्या नाटकाचं नेपथ्य जेव्हा करत होतो मी ते एक्सपेरिमेंटल लेवलला गेलो होतं तेव्हा त्याचा सेट मी डिझाईन केला होता, जो वेगळ्या पद्धतीने केला होता आणि तो खूप स्टँडर्ड पद्धतीने केलेला होता, ज्याच्यामध्ये एक लेवल आणि तो हॉरिझॉन्टल सेट होता. प्रदीप मुळेंना त्याचा फोटो मी दाखवला होता. म्हणाले की म्हणजे हा असाच तुला परत करून हवा आहे का काही वेगळा हवा आहे, असाच हवा असेल तर मग म्हणजे म्हटलं की मला बेसिकली इथं मुवमेंट सगळ्या बदलायच्या नाही आहेत पात्रांच्या. म्हणजे अख्खं नवीन नाटक बसवायला घ्यायचं नाही, कारण ती कोरिओग्राफी तर त्यांच्या बसण्याच्या जागा, त्यांच्या उठण्याच्या जागा, पण तरी मला स्पेसचं डायनॅमिक्स काहीतरी चेंज करून द्या. सो त्यांनी ते फ्लॅट किंवा त्याच्या रचना किंवा त्याची किचन होतं ते सगळं त्रिकोणी फ्लॅटमध्ये करून दिलं होतं. की म्हणजे ती खिडकी होती त्याला त्रिकोणी कट होता, किचन त्रिकोण होतं, मागचं जे सेल्फ होतं त्रिकोणी होतं. सो काटकोन त्रिकोण नावाप्रमाणे सेटमध्ये त्यांनी अनेक त्रिकोण, काही इमिजिएटली व्हिज्युअलाइज व्हायचे आणि काही खूप डायरेक्टली व्हिज्युअलाइज व्हायचे नाही, काही इनडायरेक्टली सबकॉन्शियस, अशा पद्धतीने डिझाईन केले. पण असं सगळं करताना कुठेच मी बसवलेल्या मुवमेंटमध्ये आता सरळऐवजी पात्रांना तिरपं जायला लागतंय किंवा लोक हॉरिझॉन्टल लेवलवर शेजारी शेजारी बसून सीन करतायत, तो असं काहीतरी अँगलवरती करायला लागतायत, असं होणार नाही. पण असं होईल अशा पद्धतीने त्यांनी केला आणि 1-2 ठिकाणी मला थोड्या बदलायला लागल्या, विच वॉज ओके. म्हणजे ते मला ओके होतं या पद्धतीने. बेसिकली नेपथ्यकाराबरोबर हे करत असताना लोकेशन काय कसं काय असं त्यांना दिलं तर कसं असतं, त्यांचं नाव नेपथ्य म्हणून येणार आहे, त्यामुळे त्यांना दिसायला खूप सॉलिड दिसेल किंवा पडदा उघडल्यानंतर टाळ्या मिळावं असंच त्यांचं अम्बिशन असलं तरी दरवेळी नाटक बनवण्याकरता त्याच्यातल्या काय गोष्टी त्रासाच्या आहेत, काय चेंजेसला काय आहेत, काय कशा आहेत, याचा काहीतरी समन्वय काढून किंवा त्याच्यावरती ट्रायल आणि एरर करून ते कधी कधी करत राहायला लागतं. मूळ मुद्दा आणि जिथे मला तिसरा पर्याय असतो की मला सुचलेलं नसतं. म्हणजे एखाद्या नाटकाच्या वेळेला असं होतं की कमर्शियल करताना मला असं वाटत असतं की मी आधी लावलेलं आहे ते खूप फ्लॅट आहे आणि तसं मला ग्राउंड प्लॅन लावून केलं तर मला नको आहे ते, किंवा मला कदाचित वर्क होणार नाही आता, किंवा आधीचं जे डिझाईन होतं ते बरोबर नाही आहे. म्हणजे फॉर दॅट मॅटर विनयनी जे लवबर्ड्स बसवलं होतं त्याचं नेपथ्य प्रदीप मुळेंनी केलं होतं आणि मी लवबर्ड्स बसवल्यानंतर मी त्यांनाच दिलं होतं. तर ते म्हणाले की जुनं डिझाईन आहे माझ्याकडे, सगळं तसंच आहे, नाटक फार बदललं नसेल तर तसंच करायचं का वेगळं करायचं. तर आता माझ्यासमोर प्रश्न होता की मुद्दाम वेगळं करायचं म्हणून मी वेगळं करणार आहे का मी वेगळ्या पद्धतीने बसवणार आहे म्हणून मला वेगळं हवं आहे.
कारण त्यावेळेला गेलेलं काही वाईट नव्हतं, फारसं चांगलं होतं सगळं तिकडे. फक्त त्यावेळेला असं होतं की प्रोजेक्टरचा वापर केलेला नव्हता आणि जो मला करायचा होता या व्हर्जनमध्ये ही एक वेगळी जागा होती, तर मला स्क्रीन हवा होता. मग त्या सेटमध्येच वरनं रिमोटने स्क्रीन खाली येईल आणि वर जाईल असं काहीतरी करता येईल असं त्यांनी सुचवलं. मग मी तो व्हिज्युअलाइज करून पाहिला. मग मी त्यांना नंतर म्हटलं की पण मोठ्या थिएटरमध्ये जिथे ॲक्च्युली 30 आणि 35 रांगा भरतात तिथे शेवटच्या रांगेमध्ये बसून स्क्रीनवरती काय चाललं हे दिसणं, त्याला पडदा खूप मोठा पाहिजे. ते म्हणे की नाही पण तेवढा मोठा म्हणजे सिनेमाचाच पडदा पाहिजे तुला, म्हणजे तू सिनेमा थिएटरचाच पाहिजे, मग तू बाकी काय लावशील सेटमध्ये, जर तू मग तेवढी एक आणि प्लेन वॉल कशी दिसेल किंवा काय. आणि त्याच्यात बेसिकली तो रिव्हॉल्वर सेट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ऑफिस घर असं अल्टरनेट 2 लोकेशन लागतात. आणि मी केलं त्याच्यामध्ये मला हॉस्पिटल हे एक ॲडिशनल लोकेशन पण लावायचं होतं. त्या तिन्ही लोकेशनमध्ये ती वॉल कशी जस्टिफाय होणार आणि ते कसं करणार, तर त्याच्यावरती म्हटलं नाही मला सुचत नाही पण असं झालं तर बरं होईल. तर ते म्हणाले की नाही हे काही वर्क होण्यासारखं नाही आहे. मग मी त्या दृष्टीने की बरं जुनाच असेल असा विचार करत होता, पण मग 8-10 दिवसानंतर एक वेगळं डिझाईन घेऊन आले. त्याच्यामध्ये ते म्हणाले की आता मी असं वर्क केलं आहे की ह्या 2 गोष्टीबद्दल ही वॉल ऑफिसमध्ये वेगळी वाटेल आहे तेवढीच, पण ऑफिसमधलं प्रोजेक्शन होईल तेव्हा त्याला रेड पिलर असतील, इथले सोफे वेगळ्या उशा वेगळ्या. म्हटलं पण हे सगळं बदलायला हवे ते नाही, फक्त ते उलटं करायचं, तुम्ही मेकॅनिझम सगळा. सो त्यांनी ब्रिलियंटली हॉस्पिटल, ऑफिस आणि घर ह्या तिन्ही सीनला 20 फूट बाय 16 फूट हा माझा जो मधला फ्लॅट असायचा ज्याच्यावरती मी प्रोजेक्शन करायचो तो तसाच राहील असं केलं. पण ते तिन्ही भिंती वेगळ्या वाटतील असं डिझाईन केलं आणि त्याच्यामध्ये ती स्पेस मला वेगळ्या पद्धतीने वापरता येईल असं केलं. सो कधी कधी स्ट्रॉंग हे हवं आहे असं सांगितलं आणि कधी कधी तो करू शकला तर असं सरप्राईजही मिळतं. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीने जो मूळ प्रश्न होता की नेपथ्यकाराबरोबर असं काम करतो तर बऱ्याच वेळेला सोडून द्यायला लागतात प्रॅक्टिकल प्रॉब्लेम काही. कधी कधी नेपथ्यकार खूप इनपुट देतो आणि आपण आश्चर्यचकित होतो आणि तो काहीतरी सॉलिड करून दाखवतो आणि त्या पद्धतीने ते वर्क होत राहतं. नाटकाच्या संगीतावर तू कसं काम करतोस आणि ठरवतोस कसं की हा इथे पॉइंट आहे संगीत देण्याचा किंवा कुठल्या पद्धतीचं संगीत हवं आहे? बहुतांशी जेव्हा स्टॉक करायचो, नवीन संगीत करणं परवडायचं नाही तेव्हा युजली ते मीच ठरवायचो जागासुद्धा आणि कुठला पीस स्टॉकमधला वापरायचा. त्याच्याविषयी फार काही बोलण्यासारखं नाही, ते आपण अवॉइड करायचं. जेव्हापासनं नवीन संगीत करणं परवडू लागलं किंवा त्याच्यासाठी जास्त पैसे खर्च करावे असं निर्मात्यांना पटू लागलं आणि प्रायोगिक नाटकांनासुद्धा चांगलं संगीत वेगळं करावं असा ट्रेंड सुरू झाला, म्हणजे या गेल्या 10-15 वर्षापासून. तर बहुतांशी सगळं बरंचसं संगीत नरेंद्र भिडेबरोबरच मी केलेलं आहे, जे नवीन केलेलं आहे ते. 1-2 नाटकांचं संगीत काटकोन त्रिकोणचं वगैरे आशिष मुजुमदार बरोबर केलं आहे. तर युजली प्रोसेस अशी असते की मी नाटक त्याचं बसत आलं की तालमीला बोलवून किंवा स्क्रिप्ट आधी पाठवलेलं असतं. स्क्रिप्ट वाचून त्यांना काही वाटलं तर ते त्यांनाच मार्क करा असं मी सांगतो. तालमीला बोलवून त्यांना कुठे म्युझिक हवं आहे आणि त्याचा मूड काय हवा आहे, तर मी बेसिकली आधी काहीच ब्रीफ न देता काही इनपुट न देता संगीतकाराला कुठे संगीत असावं असं वाटतंय आणि त्या काय पद्धतीचं असावं आहे असं वाटतंय असं करायला सांगतो. स्क्रॅच ऑब्व्हियसली ते त्यांनी करून आणल्यानंतर ऐकून मग मी कम्युनिकेशन सुरू करतो. आणि मी संगीतकार नसल्यामुळे माझं व्हिज्युअलायझेशन लिमिटेड असतं, तर मी आधीच मला इथे बासरीचा पीस हवा आहे किंवा मला इथे फास्ट म्युझिक हवं आहे असं बांधून टाकण्यापेक्षा त्याचा जर काही वेगळा विचार, वेगळा इनपुट किंवा तो टोटली काही वेगळं व्हिज्युअलाइज करणार असेल तर ते लॉस होऊ नये या प्रोसेसमध्ये, म्हणून युजली मी असं करतो. त्यांनी करून आणलेलं मला बरंचसं पटलंच तर चांगलंच आहे, थोडंसं पटलं बरंचसं पटलं नाही तर किंवा काहीच पटलं नाही तर मग मी म्हणतो की नाही तू केलास तो मूड मला अपेक्षित नाही, मला असा मूड अपेक्षित होते इथे आहे आणि या ठिकाणी तू घेतलेस. तर नॉर्मली जिथे मी संगीत गृहीत धरलेलं नाही आहे पण तिथे म्युझिक डिरेक्टरला असावं असं वाटतंय ते मी कॅन्सल करत नाही, ते मी करतो. आणि ॲक्च्युअल नाटक बसल्यानंतर फुल फ्लॅश नाटकाबरोबर ते वाजवून बघतो, कारण मला असं वाटतं की काहीतरी विचार करून त्याने असं केलं आहे तर मला वाटतंय 99% इथे पीस जाणार नाही, पण आत्ताच करू नको असं निर्णय घेण्यापेक्षा करून ठेवूया. तर मी तो युजली करून घेतो, वाजवतो. वाजवूनही जर मला वाटलं की नाही आधी वाटत होतं तेच बरोबर इथे आपल्याला नकोच आहे तर तुम्ही कॅन्सल करतो. ऑन द कॉन्ट्ररी बऱ्याच वेळेला म्हणजे त्याची लाईन आवडली आहे विचारांची, त्याचं मला स्टाईल आवडलेली आहे, पण मला हे जर्की वाटत आहेत किंवा मला ही इन्स्ट्रुमेंट प्रॉब्लेमॅटिक वाटतात, असं त्या ठिकाणी जो असेल तो आम्ही ॲड्रेस करतो. आणि मग मला वाटतं बेसिकली स्क्रॅच कधी कधी मला असं असतं की कोइन्साईड व्हायला हवं असतं त्या पॉईंटशिवाय. म्हणजे कधी कधी काही म्युझिक ते स्क्रीन म्युझिक असतं, म्हणजे हा 1 मिनिटाचा सीन आहे त्याच्यामागे वाजत राहील आणि त्याच्यात अशी काही मॅचिंग पॉईंट नाही आहे.
कधी कधी असं म्युझिक असतं की जे सलग म्युझिक आहे पण त्याला मॅचिंग पॉईंट हवे असतात मला. म्हणजे दार उघडून आल्यानंतर ते दोघे एकमेकांकडे बघतात तेव्हा म्युझिकमध्ये एक चेंज आहे, मग नंतर ते बोलतात बसतात आणि बोलण्यामध्ये एक पॉईंट आला की तिकडे म्युझिक चेंज होतं, नंतर पुढे गेल्यानंतर तिकडे एक चेंज होतं. म्हणजे असं मी 3-3 वगैरे मिनिटाचे सीनसुद्धा नटांना फार ते त्रासदायक होतं बऱ्याच वेळेला, कारण मग मध्येच लाफ्टर आला काही आलं वगैरे आणि त्याच्याकरता ॲडिशनल थांबायला लागलं आणि मग तो म्युझिकचा पॉईंट कसा मॅच करायचा आहे ते वगैरे. काही ठिकाणी ते जातं मग प्रयोगाला बसवलेलं, पण बऱ्याच ठिकाणी येतं. तर तो जो पीस असेल तर त्या रिक्वायरमेंट असं खूप नसतं, पण असे काही पीस असतात की ते त्या सीनमध्ये जी व्हेरिएशन्स असतात ती व्हेरिएशन संगीतामध्ये कंटिन्युअसली आली तर इफेक्टिव्ह होतात. पण त्या पहिल्या व्हेरिएशनला दिलं मग काढून घेतलं मग ब्लँक, मग दुसऱ्या पॉईंटला पुन्हा दिलं मग काढून घेतलं मग ब्लँक, याच्यामध्ये ते मजा येत नाही. तर ते मी सांगतो, मग ते एक्झॅक्ट टायमिंग घेतो. मग ते टायमिंग ॲक्च्युली रंगीत तालमीपर्यंत कधी कधी कमी जास्त होतं. म्हणजे नॉर्मली म्युझिक करायला घेताना जी टायमिंग्ज असतात ती काही सेकंदांनी रंगीत तालमीपर्यंत नाटक पोचतं तेव्हा कमी होतात, कारण नटांची वाक्यांवरचा कंट्रोल वाढतो, त्यांना फिनिश येतो, तर त्याच्यामुळे जे थोडं आठवत बोलण्याचा फील असतो तो गेला की सीन ॲटोमॅटिकली थोडासा स्विफ्ट आणि फास्ट होतो. तर ती फायनली टायमिंग घेऊन ते टेलर करून मग तो पीस मॅच करून जे व्हिज्युलाइज केलं होतं ते मुवमेंट किंवा मूड सगळे त्याप्रमाणे बदलता येत ना ते बघतो आणि मग आम्ही फायनलाइज करतो. तर मी म्हणत त्या पद्धतीने की आधी समराईज करायचं झालं तर आधी त्यांना करू देतो, त्याच्यामधलं जे पटतं ते ठेवतो, जे मला वाटत नाही त्याच्याविषयी डिस्कस करतो, ते बनवून घेतो आणि सिंक्रोनाइज करायचे पीस आणि मात्र स्वतंत्र वेळ काढून म्हणजे बऱ्याच तालमी करून करून अशा पद्धतीने ते करायला लागतात. पण युज्युअली म्हणजे नाटकाची म्युझिक सिस्टीम, नाटकाचं म्युझिक रेकॉर्डिंग आणि नाटकाचं म्युझिक प्रोडक्शन याच्या बाबतीमध्ये मी खूप इन्सिस्ट करतो की ते चांगल्या क्वालिटीचं असावं असं मला वाटतं. कारण नाटक सुरू होण्याच्या आधी थिएटरमध्ये बसल्यानंतर जेव्हा पडदा उघडलेला नसतो तेव्हा जसं पडदा उघडल्यावर सेट बघून लोक टाळ्या वाजवू शकतात, तसं पडदा उघडायच्या आधी म्युझिकची मॅच्युरिटी, त्याची डेप्थ किंवा त्याचा पंच किंवा त्याची क्वालिटी, याच्यामुळे सायकोलॉजिकली आता आपण काहीतरी भारी बघणार आहोत हा फील मनामध्ये निर्माण होतो. हाऊस म्युझिक ज्याला म्हणतात, हाऊस म्युझिक म्हणतात त्याला ना. नाटक सुरू हाऊस म्युझिक नाही, सुरुवातीचं म्हणजे जिथे अनाउन्समेंट वगैरे असते त्याच्या आधीचं म्युझिक किंवा पीस किंवा काय वगैरे. हां हाऊस म्युझिक म्हणजे काही माणसं वातावरण बिल्ड व्हावं म्हणून 10-15 मिनिटं आधीपासून लावून ठेवतात, जी थोडी युरोपियन कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट मला आवडते, मी स्वतः अजून कुठल्या नाटकात वापरलेली नाही आहे, कदाचित पुढच्या नाटकात वापरेल. मला कन्सेप्ट म्हणून ती आवडली. त्याच्याऐवजी मी असं करतो की जो अनाउन्समेंटचा पीस असतो तो मी मोठा करतो, म्हणजे 3 मिनिटाचा म्युझिकचा पीस करतो सलग आणि मग माझी अनाउन्समेंट सुरू होते जी साधारण 1 किंवा 1.25 मिनिटाची असते. तर ती 3 मिनिटं म्हणजे तशी लोकांना आपल्याकडे तिसरी घंटाहून चालत नाही, कारण तोपर्यंतही वड्याच्या रांगेत दुसरं असलेल्या माणसाला वाटतं की तरी माझा नंबर लावून मी वडा घेऊन पोचूच शकतो आणि माझा डायलॉग बुडणार नाही. तर त्यांच्यासाठी तिसरी घंटा, मग ते 3 मिनिटाचा पीस, मग अनाउन्समेंट, मग पडदा ॲक्च्युली उघडला असं म्हटल्यानंतर लोक येऊन बसणार आणि मग तरी बसल्यानंतर काय म्हणाला तो असं करणार. तर हे सगळं गृहीत धरून इंटरव्हल नंतरचा इंटरव्हल ओपन होण्याचा म्युझिकचा पीस आणि नाटक सुरू होण्याचा पीस हे बऱ्याच जास्त लांबीचे आणि हे जास्त पंच असलेले, ते आता सगळे म्हणजे संगीतकारांना माहीत झाल्यामुळे त्या पद्धतीने. पण बेसिकली फील वाईज काम न करतात ते सुद्धा. ओके, म्युझिकमध्ये 2 प्रकारची म्युझिक मी नॉर्मली करतो, जे सगळे करतात. म्हणजे हे सगळ्यांपेक्षा खूप वेगळं का नाही मला माहीत नाही. एक म्हणजे स्क्रीन किंवा बॅकग्राऊंड किंवा बॅकड्रॉप म्युझिक असतं की एकाच अख्ख्या सीनचा मूड हायलाईट करणारं असतं आणि एक पंच किंवा हायलायटर्स असतात की असं काहीतरी घडल्यानंतर मुवमेंटर येणारी पीस असतात. नंतरच्या काळामध्ये मी हायलायटर किंवा छोटी पीस काढणं कमी केलं आणि ॲक्च्युली शेवटच्या नाटकामध्ये म्हणजे काटकोण संगीताचा वापरही मी खूप कमी केला. म्हणजे बरंच परदेशातलं आणि बाहेरचं थिएटर पाहिल्यानंतर माझ्या आता हळूहळू लक्षात यायला लागले की कॉन्टेम्पररी वर्ल्ड थिएटरमध्ये सीनच्या मागे म्युझिक वापरणं हे आता इन्फिरियर समजलं जातं, म्हणजे चित्रपटांमध्ये सुद्धा आणि नाटकांमध्ये सुद्धा. म्हणजे आता ते असं समजलं जातं की तुमचे नट केपेबल नाही आहेत ती भावना त्यांच्या अभिनयातनं दाखवण्याकरता, म्हणून ती हायलाईट करून दाखवण्याकरता तुम्हाला संगीत मागे लागतं आहे. सो आय डोंट नो, मे बी कदाचित माझ्या पुढच्या नाटकात मी खूप कमी किंवा कदाचित अगदीच कमी वापरणार नाही अशीही शक्यता आहे, म्हणजे संगीताबद्दल बोलायचं झालं तर. प्रकाश योजनेच्या परिणामकारकतेसाठी तू काय करतो? प्रकाश योजने बाकीच्या सगळ्या गोष्टी मी बऱ्याच माझ्या ट्राय अँड एररने शिकलो, पण प्रकाश योजनेच्या बाबतीमध्ये मला 2 चांगल्या माणसांशी इंटरॅक्शन करण्याचा आणि त्यांच्याकडनं काहीतरी शिकायचा योग लाभला. एक म्हणजे माझ्या एका एकांकिकेसाठी मी प्रकाश योजना करायला मुंबईतनं 96 साली राघू बंगेरांना बोलवलेलं होतं.
ते खूप विजयाबाईंपासनं ते अगदी स्पर्धांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रकाशयोजना करणारे प्रकाशयोजनाकार होते. तर त्यांच्याकडनं मला बऱ्याच काही गोष्टी किंवा सोर्सेस किंवा ह्या सगळ्या गोष्टींविषयी आणि कलर आणि त्याच्या फीलविषयी माझ्या पुरुषोत्तमच्या बाबुळबन ही माझी आधी पुरुषोत्तमला एकांकिका होती बाय द वे सांगायचं राहिलं तर. मग नंतर मी राज्यनाट्याला त्याचंच नाटक केलं आणि मग नंतर मी कमर्शियलला आबोली नावाने तेच नाटक केलं. म्हणजे एकच कन्सेप्ट मी 3दा विकली खरं तर पुरुषोत्तममध्ये मला त्यावेळेला मी त्याचे काही लायटिंग केलं होतं. म्हणजे खरं तर मी शिकून असं नाही पण काहीतरी वेगळं करायचं म्हणून ते राजाभाऊ नातूंना पुरुषोत्तमचे जे ऑर्गनायझर होते त्यांना आवडलं होतं. सो सगळी स्पर्धा संपल्यानंतर त्यांनी मला घरी बोलवून की त्यातले काही जे कलर वापरले होते त्यांना इंटरेस्टिंग वापरले होते पण कुठले कलर कसे वापरतात आणि कलरची फिलॉसॉफी काय असते किंवा याच्याविषयी तुला काही माहिती आहे काय सांगण्याचा प्रयत्न केला जेव्हा ते मला फारसं माहिती नव्हतं. तर त्यांनी ते थोडंफार सांगितलं आणि मी खिडक्या प्रोजेक्ट करता जर्मनीत जेव्हा गेलो होतो तेव्हा तिथल्या काही लाईटमॅनशी बोलल्यानंतर प्रकाशनाचा बेसिक प्रॉब्लेम जो आहे जो सेट विषय जो आहे तोच आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे एक तर रिसोर्सेस नाही. खिडक्या काय खिडक्या नावाचा एक दीर्घांक 2010 साली मी केला. तो इंडो जर्मन कोलॅबोरेशन प्रोजेक्ट होता जो मी डिरेक्ट केला होता जो अल्झायमर झालेल्या एका ज्योती सुभाष ऐकलं होतं हे त्याच्यामध्ये काम करायचे. सो बेसिक ती कन्सेप्ट अशी होती की जर्मन कॉन्सुलेटला असं हवं होतं की जर्मन थिएटर म्हणून जगामध्ये जे चित्र आहे ते खूप 40-50 वर्षापूर्वीच्या नाटककारांचं आणि त्यांचं कॉन्टेम्पररी थिएटर खूप वेगळं आहे आणि जे जगासमोर येत नाही. सो त्यांना एक मराठी नाटक तिकडे जर्मनीमध्ये करायचं आणि एक जर्मन नाटक इकडे मराठीमध्ये करायचं असं होतं. त्यांनी तिकडे फायनल ड्राफ्ट केलं आणि मी बघायला 1 महिना तिकडे होतो. सो मी बर्लिन, हॅम्बुर्ग आणि म्युनिकमध्ये सगळे म्हणून 30-35 नाटकं बघितली. सर त्यातल्या 90% गोष्टी बघून खूप भारी आहेत पण हे आपल्याकडे होऊ शकत नाही असं म्हणून सोडून देण्याच्या होत्या. त्यामुळे माझ्या नॉलेज म्हणजे माझ्या विजनमध्ये भर पडणे नॉलेजमध्ये पडली असं मला म्हणता येत नाही. कारण मी म्हणालो त्याप्रमाणे अप्लाय करू शकत नाही कारण ते रिपर्टरी बेस्ड थिएटर म्हणजे ते पुन्हा ब्रॉडवे सारखंच की ते त्या थिएटरमध्ये सेट लावायचा 2 महिने नाटक करायचं 3 महिने नाटक आणि सगळंच खूप भव्य अति प्रचंड. सो ऑफ ब्रॉडवे सारखं त्यांच्याकडे एक कॉम्पॅक्ट थिएटर असं त्यांच्याकडे पण आहे 2 वेगळ्या प्रकारचे थिएटर्स. त्या थिएटरमधली नाटकं मी जास्त पाहिली कारण मला वाटलं त्याला ॲडॉप्टेबिलिटी जास्त असावी किंवा आहे. सो म्हणून तिकडे ते इम स्टिलन म्हणून जे एक नाटक होतं जे मी नंतर खिडक्या म्हणून केलं. सो तिकडचे त्यांचे काही लाईटमन होते त्यांच्याशी बोलताना की म्हणजे त्यांचे सगळे कॉम्प्युटराइज लाईट्स एक म्हणजे 600 लाईट्स जे कन्सोलवर बसून त्यांच्या सगळ्या ॲक्सिसवरती फिरू शकतात त्यांचे फोकस फिरू शकतात त्यांचे कलर चेंज होऊ शकतात असं आपल्याकडे काहीच नाही. तर त्यामुळे ते इफेक्ट जनरेट करता येत नाही पण आमच्याकडे कशी सिस्टीम असते आमच्याकडे काय प्रॉब्लेम्स असतात त्याच्यातनं कसं करता येऊ शकेल. त्यांनी मला काही चांगल्या टिप्स दिल्या होत्या की तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या लाईटमध्ये किंवा फक्त प्रोफाईल आणि PC वापरून तुम्ही काय करू शकाल फक्त स्पॉट वापरून काय करू शकाल. सो प्रकाशनाचा विचार करताना कसं की डोळ्यासमोर खूप काहीतरी आलं तरी ऑलवेज प्रॅक्टिकेबिलिटी आपण कशाकरता करतोय ते लाईटचं बजेट आणि कमर्शियलला करणार असो तर मग निर्माता अगदी उद्या म्हणाला देतो मी पैसे तर आपल्याला 50-50 लाईट चढवणं जमणार आहे का त्या 1.5 तासामध्ये. सेट पण लावायचा आणि एवढे लाईट चढवायचे आणि त्याचं ग्रुपिंग करायचं आणि ते चेक करून शो सुरू करायचा असे सगळे विचार करायला लागतात. तर लिमिटेड ह्याच्यामध्ये तो इफेक्ट कसा आणता येईल असं म्हटलं तर त्याच्याकडनं शिकलो. तर त्यावरनं ओव्हरऑल काम जर आपण बघितलं तर मला वाटतं आधी मी त्याचा प्रकार ठरवतो. मी स्वतः प्रकाशयोजना करतो तेव्हा आणि जेव्हा दुसऱ्याकडनं करून घेत असतो तेव्हा त्याला मी सांगतो की जे नाटकाची जात ठरवतं. म्हणजे उदाहरणार्थ कसं आहे की फायनल ड्राफ्टसारखं नाटक हे संपूर्णपणे रिअलिस्टिक नाटक आहे पण काटकोन त्रिकोणसारखं नाटक हे रिअलिस्टिक नाही आहे. म्हणजे असं काही कोणी चाकू आणि पुस्तकाच्या जी खरी माणसं राहत नाही आहेत ते प्रातिनिधिक आहेत जे एक प्रवृत्ती. सो त्याचं रिअलिस्टिकली सोर्स लाईट करायचं का थीम बेस फील लाईट करायचं हा बेसिक डिसिजन जो असतो तो नाटकाच्या जातीप्रमाणे बऱ्याच वेळेला मी घेतो. कारण एकदा तुम्ही सोर्स लाईट किंवा काटकोन त्रिकोण हे सुद्धा कसं की सेमी रिअलिस्टिक नाटक आहे म्हणजे इन्स्पेक्टरचा चेहरा आभासारखा करायचा असू शकत नाही. सो मग मी सोर्स लाईट आणि रिअलिस्टिक लाईट करणार जर असेल तर मग खिडक्या त्याच्यातनं येणारा मग रात्रीच्या वेळेला सीन त्यात ब्लूनी सुरू होणार आणि मग रंगमंच उजळून निघणार. या ग्रामरनी मी जाणार का मग कुठूनही लाईट येणार आणि कुठे जाणार कारण ते जे घडतं आहे ते काही ॲक्च्युअल घर नाही ते ॲक्च्युअल रात्र नाही तो ॲक्च्युअल दिवस नाही आहे. तर त्याप्रमाणे मी माकडाच्या दिशंबन वगैरे याच्यामध्ये खिडक्या होत्या पण त्याच्यामध्ये सकाळ म्हटल्यानंतर सकाळचं लाईट रात्र म्हटल्यानंतर रात्रीचं लाईट असं सोर्स नव्हते दिलेले. त्याच्यामध्ये कुठूनही लाईट यायचा तो कुठेही पडायचा कधी जायचे म्हणजे त्याचं सगळं जे कॉम्पोजिशन होतं त्याच्यामध्ये किंवा इव्हन माकडाच्या दिशंबनमध्ये ते मेंटेन करण्याचं. पण ऑन द कॉन्ट्ररी ते हे बसवताना
की फायनल ड्राफ्ट करताना की त्याचं सुद्धा लाईटचं स्कीम माझी असली तरी ते करून घेताना राजन बिसेंनी त्याचं डिझाईन केलं होतं. तर त्यांना म्हटलं होतं की हे मला पूर्ण रिअलिस्टिक पाहिजे, पण मग ह्या कॉम्पोजिशनमध्ये हे स्टेल होईल. तर म्हटलं की स्टेल झालं तरी चालेल, पण मग त्याच्यामध्ये असा एक मोनोलॉग सुरू झाल्यानंतर एक स्पॉट येतो आणि सगळं लाईट जाता, इफेक्ट नको आहे. मग सीन जनरलमध्ये तर जनरलमध्ये, मग थिएट्रिकल लिमिटेशन त्याच्यामध्ये न घेता हे लाईटिंग पूर्ण रिअलिस्टिक पद्धतीने करायचं आणि त्याचा फील घ्यायचा. तर बेसिक त्याच्या मागचा विचार असा असतो की प्रकाशाची सारखी उघडमीठ होऊन त्यांनी आर्टिफिशियली किंवा ॲबनॉर्मली मुवमेंट केली नाही तर इनडायरेक्टली समोर जे घडतंय ते ॲक्च्युली सगळं खरं आहे असं आपल्याला वाटतं, जो रिअलिस्टिक नाटकाचा हेतू असतो. म्हणजे तुमचं स्पीच रिअलिस्टिक आहे, तुम्ही गॉडी बोलत नाही आहात, तुम्ही आर्टिफिशियल टोनिंगमध्ये नाही आहेत किंवा स्पीचमध्ये. तर खिडक्याचं लाईटिंग करताना ते सुद्धा टोटली ते माइंडस्केपमध्ये घडणारं नाटक आहे. म्हणजे रंगमंच खूप वस्तूंनी भरलेला आहे, जो त्या बाईंच्या आठवणी आहे. आणि जसं जसं आपण शेवटी तसं तिच्या आठवणी पुसल्या जातात आणि रंगमंचावरच्या एक एक गोष्ट जाऊन तो शेवटी पूर्णपणे मोकळा होतो. अशी कन्सेप्ट मी सेटसाठी वापरायची ठरवली. जर्मनीत त्यांनी खूप भारी कन्सेप्ट वापरल्या होत्या, ज्या मी म्हटल्याप्रमाणे ज्या आपल्याला लावणं शक्य नव्हतं. तर मग मी त्याच्याशी बोललो की मी असं सेट करणार आहे. म्हणजे त्यांचं रायटर डिरेक्टर याच्याशी माझी नंतर ओळख झाली होती. तर म्हटलं की त्याला पण आता लाईट कसं वेगळे करता येतील, काय कसं, म्हणजे आधी खूप प्रकाशनामान आणि मग लाईट हळूहळू कमी होते आणि मग अंधार होत जातो, असं करायचं का. दॅट वॉज वन काय म्हणतात लाईन ऑफ थिंकिंग. मग त्याने मला 2-4 वेगळे दिले, 2-4 आयडिया दिल्या, असं करता येईल. मग प्रकाश योजना कोणाकडनं करावी, तर मला वाटलं थोडंसं ह्या फील्ड लेवलवरती किंवा अकॅडमिक लेवलवर करणाऱ्या कोणाकडनं तरी आपण याचं करावं. सो मी वेगळ्या लाईटमॅनबरोबर काम केलं. तर समर नखातेंना मी विचारलं की त्यांची स्टाईल खूप वेगळी असं मी त्यांनी आधी केलेल्या नाटकांचं पाहिलं होतं. सो ते म्हणाले, त्यांनी नाटक वाचलं, मग त्यांच्याबरोबर केलं. सो त्यांनी त्यांचे पर्स्पेक्टिव्ह काहीतरी मला वेगळं सांगितलं की तो म्हणले की मी बाहेरून आत येणारी एक वेगळी प्रकाशयोजना करावी असं मला वाटतं, की मी प्रोफाईलच वापरीन पण नाटक सुरू होताना आउटर भाग आधी सगळा प्रकाशामध्ये असेल आणि आतमधल्या माणसांचे सिलआउट्स होतील आणि मग नंतर आतमध्ये येते ते आत ब्राईट होईल. म्हटलं की पण हे कसं मेमरी जाते म्हणजे अंधार होईल असं मला वाटलं वगैरे. ते म्हणा की नाही, पण स्पेसमध्ये कसं की तू पूर्ण भरून ठेवलेलं आहेस आणि तू नेपथ्यामध्ये जर असं करणार असेल सगळं बाजूला करणार असेल तर तो प्रकाश बाहेरून आत आला आणि तो म्हणा की ते बाहेर असताना मी तो हे करीन, म्हणजे की डिफ्यूज ठेवीन आणि आतमध्ये जसं असेल तेव्हा शार्पर लाईट वापरीन आणि तो शेवटचा मोनॉलॉगमध्ये ते एकटी उरलेलं असते तेव्हा ते सगळ्यात ब्राईट, म्हणजे 2 किलोवॅटच्या लाईटमध्ये तो मी मोनॉलॉग केला आणि ते सगळ्यात ब्राईट असेल. सो ती विसताना ज्योत मोठी होते तसं तुझा रंगमंच मोकळा होत गेला, पण बाहेरून आतमध्ये तो प्रकाश एका बिंदूमध्ये केंद्रित झाला, असा इफेक्ट मी जनरेट केला. अशी त्यांनी मला वेगळी कल्पना सांगितली, जी मला सुरुवातीला आवडली नाही, पण त्यांनी करून दाखवल्यानंतर मला इंटरेस्टिंग वाटली. सो मुख्यत्वे आधी प्रश्नाचं उत्तर 2 ब्रॉड ह्याच्यात द्यायचं झालं तर काही नाटकांना कन्सेप्च्युअल लाईटिंगची गरज असते, कारण ती नाटकं रिअलिस्टिक नाटकात नसतात, त्यांचा विचार वेगळ्या पद्धतीने करायला लागतो. काही नाटकं रिअलिस्टिक असतात, जी रिअलिस्टिकली केली तर इफेक्टिव्ह होतात, पण पुन्हा अख्खी रिअलिस्टिक नाटक करून ह्या मोनोलॉगला स्पॉट घेतला तर इफेक्टमध्ये खूप फरक पडतो. तर स्कीम सोडून मग कधी कधी स्पॉटमध्ये मोनोलॉग घ्यायचा, म्हणजे पुन्हा हार्ड अँड फास्ट किंवा हे करायचं डूज अँड डोंट असं खूप बाळगून चालत नाही. कधी कधी नाहीच येते इफेक्ट असं म्हटल्यानंतर पूर्ण लाईटिंग रिअलिस्टिक आहे पण हा एक मोनोलॉग स्पॉटमध्ये केला असं वाटलं तर मी करतो. काही जणांना ते चुकीचं वाटत असू शकतं किंवा कदाचित ते चुकीचं असू शकतं, पण फायनल इफेक्ट येण्यासाठी करतो कधी कधी तसं. गिरीश, चांगला दिग्दर्शक होण्यासाठी काय गुण, शिक्षण आणि तयारी असणं आवश्यक आहे असं तुला वाटतं? अरे बापरे, हा खरं तर खूपच अवघड प्रश्न आहे. मला वाटतं गुणापेक्षा खूप दुर्दम्य इच्छा असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या उत्तरातनं पाहिलं त्या पद्धतीने ती खूप लाँग प्रोसेस आहे आणि एखादी गोष्ट यशस्वी झाली तर लगेच पाठोपाठ सगळ्या होतीलच असं नाही. आणि सगळ्या फायनान्शियल, नटांशी कम्युनिकेशन या सगळ्या आव्हानांना सामोरं जात तोंड देत प्रसंगी त्याच्यामुळे खूप राग येतो, प्रसंगी ब्लड प्रेशर वाढतं, ॲसिडिटी वाढते, अशा सगळ्या प्रोसेसमधनं आणि घटनांमधनं जात पुन्हा प्रयोग झाल्यानंतरचा आनंद बघावा याकरता हा सगळ्या आयुष्यातला त्रास, अनेक जागरणं, खूप चहा, सिगरेटी जोडतात त्यांच्या अनेक सिगरेटी, त्याचा तब्येतीवर परिणाम, हे सगळं करणं एवढं ते वर्थ आहे त्याचा फायनल रिझल्ट आणि ती प्रोसेस, असं मनापासनं आणि तळमळीने वाटणं हे मला वाटतं सगळ्यात आधी आवश्यक आहे. ते असेल तर बाकी गुण किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या येतात किंवा निर्माण होतात किंवा माणूस त्यातनं मार्ग शोधतो. तर त्याच्यामुळे हे शिकलं म्हणून ती 4 पुस्तकं तो एक्सरसाइज केले, पण तो ड्राईव्हच तर तेवढा पॉवरफुल नसेल तर अंगात गुण असून उपयोग काय. सो नट होण्याकरता काय किंवा दिग्दर्शक किंवा या फील्डमध्ये कुठलंही काम करण्याकरता
खूप पेशन्स, म्हणजे काही जणांना आपल्या बरोबरीच्या काही जणांना खूप लवकर यश मिळतं, आपण त्यांच्यापेक्षा चांगलं काम करतो कंसात असं प्रत्येकाला वाटत असतं, तरीसुद्धा आपल्याला त्या तुलनेमध्ये मिळत नाही असा विचार सतत मनामध्ये असताना काही करत राहणं, मनात निराशावादी विचार येऊ न देणं, आणि त्याच्यामुळे अनेक वर्षात आपल्याला म्हणावं तसं काहीच आपल्या बाबतीत घडलेलं नाही किंवा म्हणावं तसं मिळालेलं नाही आहे असं सारखं वाटत असताना तो विचार बाजूला ठेवून पुन्हा काहीतरी नवीन प्रोजेक्ट घेणं, त्याच्यावरती विचार करणं, असं करत राहिल्यानंतर कधीतरी खरंच हातात चांगलं सापडणार असतं किंवा कधीतरी खरंच तुम्ही जे करताय ते ॲप्रिशिएट होणार असतं किंवा जगासमोर येणार असतं. फक्त ती वेळ जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये येते तेव्हा तुम्ही तिथे उभे असणं आवश्यक असतं. तर तिथपर्यंत मला वाटतं पोचण्याच्या आधीच बऱ्याच जणांचा प्रवास काहीतरी वेगळं शोधण्यामध्ये किंवा डिफीटमधनं होतो. तर माझ्या मते तो सगळ्यात मेजर गुण आहे, म्हणजे ती सस्टेनिंग कपॅसिटी, ती सस्टेनिंग पॉवर स्वतःची, आणि ते मला नक्की मिळणार आहे, ते मी अचीव्ह करणार आहे आणि मला तेच करायचं आहे, आणि त्याच्यासाठी जेवढा वेळ किंवा त्याच्यासाठी जे काय लागेल ते लागेल आणि इट्स वर्थ इट. पण म्हणजे मी तिथे पोचणार आहे असं स्वतःच्याबद्दल विश्वास वाटत राहणं. सो मला वाटतं हा सगळ्यात महत्त्वाचा गुण असतो. क्रिएटिव्ह गोष्टी नंतर आपोआप येतात किंवा माणूस शिकतो, त्यात तेवढ्या महत्त्वाच्या असतात असं मला वाटत नाही. तुझ्या कामाचं मूल्यमापन तू कसं करतोस? अवॉर्ड्स, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया? सुरुवातीला अवॉर्ड्स वगैरेने आनंद व्हायचा, म्हणजे आता काही उगाच अवॉर्ड्सचं मला काहीच वाटत नाही, असं खोटं उत्तर देण्यात काही पॉईंट नाही. म्हणजे असं की कोणीतरी 3-4 परीक्षक होते, त्यांनी आपलं काम पाहिलं आणि त्यांना असं वाटलं की आपण पहिले होत, याचा जो आनंद व्हायला पाहिजे. नंतर तो थोडा फेड होत जातो, म्हणजे काहीच वाटत नाही आता अवॉर्ड्सचं, असं काही एवढं होत नाही. तरी मिळालं की आनंद होतो, पण असं त्याचं म्हणजे हे मला मिळालंच पाहिजे किंवा असं जे काही वाटणं असतं ते कमी होतं. सो मला वाटतं की सुरुवातीच्या काळात अवॉर्ड्सचं थोडंफार कॉन्ट्रीब्युशन असतं, म्हणजे ती एक पावती असते एक प्रकारची, प्रोत्साहन स्टाईल. पण लॉंग टर्म उपयोगाचं नसतं कधी किंवा कधी त्याची सवय, किंवा कधी मिळालं नाही तर म्हणजे त्याच्याशी सतत आपलं यश अपयश किंवा आपला परफॉर्मन्स जोडण्याच्या मोडवरती स्वतःला न जाऊ देणं महत्त्वाचं असतं. म्हणजे आपण 2 चांगली कामं केली म्हणून अवॉर्ड्स मिळाली, मग 2 कामं केली जी आपल्याला वाटतं खूप चांगली पण अवॉर्ड मिळाली नाही, तर आयदर अवॉर्ड देणारे चुकले किंवा मग कदाचित एवढी चांगली कामं केली नाही, असं याच्याकडे न जाता कधी चांगल्या कामाला अवॉर्ड मिळतात, कधी चांगल्या कामाला अवॉर्ड मिळत नाहीत. अशा एका रिअलिस्टिक रिझोल्युशन आणि स्वतःशी पीस आपण जेवढं लवकर करतो तेवढं त्याच्यामधनं आपण मेंटली लवकर बाहेर पडू शकतो. आणि बेसिकली मूल्यमापन हे त्याच्या रिझल्टवरती, म्हणजे ते कसं आहे की ते प्रयोग, आपण त्याला प्रयोग ह्याच्याच करता म्हणतो की तो प्रयोग असतो. सो मी असं ठरवलेलं असतं असं की ह्या ग्लासमधलं द्रव मध्ये टाकलं आणि ते थोडा वेळ उकळलं की हिरवा धूर निघेल असं मला वाटतंय. ॲट द एंड ऑफ 1 hour हिरवा धूर निघाला तर माझा प्रयोग यशस्वी झाला, आणि जांभळा धूर निघाला तर काहीतरी चुकलं. तसं ते नाटकाचं आहे. संहिता हातात घेतल्यानंतर ती लोकांना अशी वाटेल, त्याचा असा इफेक्ट होईल, ते इतक्या लोकांना आवडेल असं मला वाटतंय. ह्या रिझल्ट डोक्यात शीट ठेवून मी सुरुवात करतो. तो रिझल्ट आला तर माझा प्रयोग यशस्वी झाला, तो रिझल्ट पूर्णपणे आला नाही, थोडा आला, काही ठिकाणी आला नाही, तर प्रयोग अयशस्वी झाला. सो पुढच्या प्रोजेक्टच्या आधी 100% रिझल्ट का आला नाही, कुठे चुकलं, कुठे कमी पडलं, का लोकांना समजून घेण्यात आपण चुकलो. सो मूल्यमापन हे शेवटी रिझल्ट ओरिएंटेड असतं, आणि रिझल्ट म्हणजे नाटक यशस्वी झालं का नाही किंवा 100 प्रयोग झाले का नाही असं नाही. म्हणजे माझं म्हणणं आहे, कमर्शियल नाटक बसवलं, ऑब्व्हियसली प्रत्येकाला वाटतं 500 प्रयोग व्हावे, 500 प्रयोग झाले नाही, पण हे नाटक जसं व्हावं, जसं उभं राहावं आणि त्यातनं लोकांना ते कशा पद्धतीने आवडावं असं मला वाटतंय. ते आवडलं, पण 90च प्रयोग झाले तर माझ्या दृष्टीने मी हॅपी असतो. कारण पुढचे प्रयोग झाले नाही याला बरीच कारणं असतात, किंवा म्हणजे किती प्रयोगांचं किंवा किती यशस्वी नाटक हा एक क्रायटेरिया असतो, पण तो महत्त्वाचा क्रायटेरिया नसतो. जे डिझाईनमध्ये होतं, जे ठरवलं होतं की अगदी बारीक ह्या वाक्याला लोक हसतील इथपासनं ते पहिला अंक झाल्यानंतर लोकांवरती हा इफेक्ट होईल, त्याच्या किती जवळ गेलो. जर त्याच्या बऱ्याचपैकी जवळ गेलो असेल तर मी आनंदी असतो. जर त्याच्याजवळ गेलो नाही किंवा त्याच्यापासून पूर्ण भरकटलं आणि 500 प्रयोग झाले तरी व्यावहारिक आनंद मिळतो. 500 प्रयोगांची नाईट मिळाली त्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होते, आणि एक हिट नाटकाचा दिग्दर्शक म्हणून मनाला आनंद होतो. पण पुढचं नाटक करताना आपण जे ठरवलं ते त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी करू शकलो नव्हतो हे मनामध्ये राहू देणं आवश्यक असतं असं मला वाटतं. कारण आणि ते मी मगाशी म्हणाल त्याप्रमाणे तसं ते परफेक्शन लेवलवरती वगैरे पोचत नाही. म्हणजे रादर होल लाईफ टाईममध्ये कदाचित एखादीच गोष्ट आपल्या हातून अशी घडते की जी आपण ठरवतो त्या परफेक्शनच्या जवळ जाते,
आणि आपण कितीही काम करत राहिलं तरी बाकीच्या त्याच्यापेक्षा बरेच पर्सेंट आणि बऱ्याच जणांच्या लाईफटाईममध्ये ती एकही गोष्ट येत नाही. जर ती एक गोष्ट जरी आपल्या संपूर्ण स्पॅनमध्ये आली की ज्याच्यामध्ये आपण जे व्हिज्युअलाइज केलं होतं किंवा जे करण्याचा प्रयत्न केला होता त्याच्या खूप जवळ पोचलो असं आपल्याला वाटलं तरी मला वाटतं ती खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि ती बहुतेक एखाद्याच वेळेला ती वेळ येते म्हणजे आपल्या संपूर्ण क्रिएटिव्ह कामामध्ये किंवा करिअरमध्ये. आणि बऱ्याच वेळेला म्हणजे आपण वाईट करतो असं नाही पण त्याच्यापेक्षा कुठेतरी खाली त्याच्या आजूबाजूला असं कुठेतरी थांबतो. सो एका वाक्यात मूल्यमापन करताना आधी जे झालेलं आहे त्याच्यामध्ये मी जे बाकी कितीही ठरवलं आपण सगळ्यांना बसवलं म्हणजे हा सीन खूप सिरियस आहे खरं म्हणजे त्याला लोक हसतात हे फार रसभंग होतो काहीतरी त्याच्यामध्ये नाही पण ॲक्च्युली सीन सिरियस असलं तरी तिथे हसतील असं मला अपेक्षितच होतं. असं उत्तर मी जगाला देऊ शकतो पण स्वतःच्या मनाला ॲक्च्युली हे खरंच मला अपेक्षित होतं का आणि त्याचं उत्तर जर नाही असेल तर पुढचं नाटक बसवताना ते मी लक्षात ठेवण्याची गरज आहे. या सगळ्या प्रवासानंतर किंवा या सगळ्या प्रवासांनी माणूस म्हणून काय दिलं असं तुला वाटतं? मला म्हणजे फ्रँकली माहीत नाही म्हणजे ह्या कामामधून माणूस बदलतो का आपण मुळात जसे माणूस असतो ते आपल्या कामात रिफ्लेक्ट होतो हे मला माहीत नाही कदाचित. पण बेसिकली मला वाटतं आपल्या आवडीनिवडी किंवा आपण जे सगळं करायला बसत असताना आपले विचार सामाजिक नाटक बसवत असताना आपले सोशल स्टँड आपल्या चांगल्या वाईटाच्या कल्पना ह्या डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण करत असलेल्या कामात रिफ्लेक्ट होत असतात असं मला वाटतं. कदाचित माझी विचारसरणी नाही आहे पण एक टोटली वेगळ्या विचारसरणीचं मी काहीतरी करायला घेतलं किंवा लिहायला घेतलं किंवा बसवायला घेतलं आणि त्या संपूर्ण प्रोसेसमधनं जाताना माझे स्वतःचे विचार बदलले असं कधी झालं आहे का मला याचा थोडा विचार करून बघायला लागेल. मला पटकन त्याचं उत्तर सुचत नाही आहे. मला ते अदर वे राऊंड असतं असं वाटतंय खरं म्हणजे पण कदाचित होत असू शकेल. मला स्वतःला असं पटकन आठवत नाही आहे की हे मी एक प्रोजेक्ट केला आणि माझे काही गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला किंवा काही गोष्टींबद्दलची माझी मतच बदलली असं मला तरी आठवत नाही. किंवा काही भर पडली? भर म्हणजे ती एक्सपिरियन्समध्येच पडत असते. मी ते आधी म्हणालो त्याप्रमाणे की जेवढी नाटकं जास्त करतो आणि जेवढ्या जास्त नटांशी इंटरॅक्शन करतो तेव्हा तेवढं जास्त स्पेसिमेन बघून गेल्यानंतर त्याच्या पुढचं N+1 नाटक बसवताना त्याच्या आधी मला 25-30 प्रकार बघून झालेले असताना एखादा नट जर अडला तर त्याला काय सांगितलं तर पटकन समजेल हे मला जास्त एनहान्स होत जातं कारण माझा डेटा वाढलेला असतो. म्हणजे पण तुझ्यातल्या माणूसपणाला काही दरवेळेला ग्रोथ होतेच असं नाही असं तुझं मत आहे? म्हणजे माहीत नाही असेल तर ती हिडन असेल नॉट दॅट आय एम अवेअर ऑफ दॅट की कदाचित ती इनडायरेक्ट झाली असेल किंवा काय पण मला अशी पटकन अशी आठवत नाही की हे मी सगळं केलं आणि त्याच्यामुळे मी थोडासा चांगलाच झालो किंवा वाईटच झालो असं पटकन आठवत तरी नाही. फारच मजा आली तुझ्याशी गप्पा मारताना आणि थँक्यू रंगपिंडरीतर्फे तुला मनापासून थँक्यू.